तर लक्षात घ्या आपण स्ट्रेन एनर्जी काय आहे ते बघायला स्टार्ट करू. एक जस्ट छोटं एक्सप्लेन करतोय. एखाद्या कन्सिडर दिस द फिक्स सपोर्ट. या फिक्स सपोर्टला काय लक्षात आपण एक स्ट्रिंग कनेक्ट करतोय. त्याला एखाद्या स्ट्रिंग म्हणा किंवा वायर म्हटलं तरी चालेल. सुरुवातीला एखाद्या कन्सिडर करू एखाद्या आपण दिस द ओ हा जो पॉईंट आहे एखाद्या त्याला मी ए म्हणतो. इथपर्यंत काय एखाद्या ओरिजिनल लेंथ होती एखाद्या वायरची. त्या वायरला काय केलं एखाद्या आपण एक वेट अटॅच केला. एक वेट अटॅच केला. वेट अटॅच केल्यानंतर एखाद्या काय सांगताय बघा. हे वेट अटॅच करून दाखवतोय. बघा विचार करून एखाद्या वेट अटॅच केलं तर काय होईल एखाद्या आपल्याला माहिती आहे एक रबर आहे. रबरला जर एखाद्या आपण फोर्स अप्लाय केला तर त्याची लेंथ काय होईल इन्क्रीज होईल. आणि ते जिथे एक्सप्लेन करतो एखाद्या आपण याला डायग्रामला थोडं मॉडिफाय करू. सुरुवातीला ओरिजिनल लेंथ इथपर्यंत होती. त्यानंतर एखाद्या वेट अटॅच केल्यामुळे काय एखाद्या इन्क्रीज होईल. एखाद्या मी डॉटेडने दाखवतोय. जस्ट कन्सिडर ॲज द इन्क्रीज इन लेंथ. हे वेट एखाद्या इथपर्यंत असतं. सो कन्सिडर दिस इज वेट ॲज द डब्ल्यू. बघा एखाद्या दिस द ओरिजिनल लेंथ दॅट इज ओ इज द ओरिजिनल लेंथ. ही जे एखाद्या चेंज इन लेंथ झाले दॅट इज द स्मॉल लेंथ. आता बघा क्लिअर करायला स्टार्ट करू त्याला स्ट्रेन एनर्जी का म्हटलं होतं. बघा एखाद्या या लेंथवर एखाद्या काय झालाय फोर्स अप्लाय झालाय. वेट इज नथिंग बट द फोर्स. फोर्स अप्लाय झाला आणि फोर्स अप्लाय झाल्यामुळे काय एखाद्या या वायरच्या लेंथ मध्ये काय झालाय चेंज झालाय. याचा अर्थ लेंथ मध्ये चेंज झालाय दॅट इज द डिस्प्लेसमेंट. म्हणजेच काय झालं एखाद्या आपण फोर्स अप्लाय केलाय आणि त्या ठिकाणी काय झाली डिस्प्लेसमेंट झाली. बघा आता लक्षात द्यायला काय हरकत नाही. फोर्स अप्लाय झाला आणि डिस्प्लेसमेंट झाली असं याचा अर्थ काय एखाद्या देयर इज अ वर्डन. वर्डन बरोबर माहिती आपल्याला फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. ज्या डायरेक्शन मध्ये एखाद्या आपण फोर्स अप्लाय केलाय त्या डायरेक्शन मध्ये जर काय एखाद्या डिस्प्लेसमेंट झाली देयर इज कॉल्ड ॲज द वर्डन. एखाद्या वर्डन जे झालं एखाद्या ते वर्डन एखाद्या वायर मध्ये स्टोअर्ड होतं किंवा एखाद्या स्ट्रिंग मध्ये स्टोअर्ड होतं. आणि दॅट वर्डन इज कॉल्ड ॲज द एनर्जी. आणि एनर्जी एखाद्या कशामुळे स्टोअर्ड झाली ड्यू टू चेंज इन लेंथ दॅट इज ड्यू टू द स्ट्रेन. देअरफॉर दॅट एनर्जी इज कॉल्ड ॲज द स्ट्रेन एनर्जी. किंवा त्याच एनर्जीला दुसरं एक नाव दिलं जातं दॅट इज ऑल्सो कॉल्ड ॲज द इलास्टिक एनर्जी. तर आपल्याला काय करायचं एखाद्या इलास्टिक एनर्जीसाठी किंवा स्ट्रेन एनर्जीसाठी डेरिव्हेशन बघायचं आहे. तर ते डेरिव्हेशन आपण एखाद्या बघायला स्टार्ट करू. तर ते डेरिव्हेशन एखाद्या सुरुवात कुठनं करायची ते बघायला स्टार्ट करतोय. लक्षात सुरुवात कुठनं करायची आपल्याला स्ट्रेसचा फॉर्म्युला बघायचा आहे. दॅट इज द लॉंगिट्युडिनल स्ट्रेस. लॉंगिट्युडिनल स्ट्रेस काय फॉर्म्युला होता एखाद्या दॅट इज फोर्स डिवाइड बाय एरिया. लॉंगिट्युडिनल स्ट्रेस इज इक्वल टू यंग्स मॉड्युलस मल्टिप्लाइड बाय स्ट्रेन. स्ट्रेन दॅट इज द स्मॉल एल डिवाइड बाय कॅपिटल एल. बरं एखाद्या लॉंगिट्युडिनल स्ट्रेस इज इक्वल टू यंग्स मॉड्युलस मल्टिप्लाइड बाय लॉंगिट्युडिनल स्ट्रेन. त्याच्यावर एखाद्या आपल्याला काय काढायचंय फोर्स काढायचंय. हा एरिया एखाद्या इकडे कशामध्ये डिव्हिजन मध्ये इकडे गेला मल्टिप्लिकेशन मध्ये. तर काय आपल्याला फोर्सचा फॉर्म्युला भेटेल. फोर्स इज इक्वल टू काय बघा वाय ए स्मॉल एल डिवाइड बाय कॅपिटल एल. फोर्स भेटला एखाद्या आपल्याला. त्यानंतर आपल्याकडे एखाद्या वर्डनचा फॉर्म्युला एखाद्या वर्डनचा फॉर्म्युला काय आपल्याकडे वर्डन इज इक्वल टू फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. कन्सिडर करा एखाद्या दिस इज द डिस्प्लेसमेंट. वर्डन इज इक्वल टू फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. पण एखाद्या आपल्याला टोटल वर्डन काढण्यासाठी एखाद्या आपण अगोदर काय करणार स्मॉल वर्डन घेणार. बरं एखाद्या आपल्याला जर वर्डन जर स्मॉल घ्यायचं असेल तर एखाद्या एकदम क्लिअर अंडरस्टँडिंग आहे. वर्डन जर स्मॉल घ्यायचं असेल तर फोर्स पण काय असायला पाहिजे एखाद्या स्मॉल असायला पाहिजे. एफ आहे एखाद्या त्याला काय म्हणतो आपण डीएफ दॅट इज द स्मॉल फोर्स. हिची डिस्प्लेसमेंट आहे एखाद्या एस म्हणलं एखाद्या काही वेळा एखाद्याला एक्स पण म्हटलं जातं. तुम्ही कुठलं पण लक्षात ठेवा. काही वेळा एक्स म्हटलं जाईल काही वेळा एस म्हटलं जाईल. हिची डिस्प्लेसमेंट आहे एखाद्या एक्स त्याला काय एखाद्या आपण स्मॉल एज मध्ये कन्वर्ट करू दॅट इज द डीएक्स. तर काय आपल्याकडे काय भेटलंय डीडब्ल्यू इज इक्वल टू डीएफ मल्टिप्लाइड बाय डीएक्स. आता फक्त इश्यू एवढाच लक्षात आहे आपल्याला की डीएफ आणि डीएक्सच्या लक्षात काय व्हॅल्यू काढून घ्यायच्यात. आता एक एक गोष्ट विचार करायला स्टार्ट करू लक्षात की हा स्मॉल फोर्स डीएफनी किंवा एखाद्या काही वेळा स्मॉल एफनी पण मेन्शन केला जातो. आता ते कसा येणार एखाद्या त्याच्यावर कॉन्सन्ट्रेट करू. बघा एखाद्या काय ए पासून एखाद्या इथं पॉईंट देतो मी. त्याला पॉईंटला एखाद्या आपण बी पॉईंट म्हणून या ठिकाणी ए टू बी जे आहे एखाद्या ठीक आहे झालं एखाद्या टोटल चेंज इन लेंथ. लेंथ मधला एखाद्या टोटल चेंज आहे एखाद्या आपण कन्सिडर करू एखाद्या आपल्याला स्मॉल एफ घेण्यासाठी मध्ये कुठला तरी पॉईंट घ्यायचा इथपर्यंतचा. त्याचं जे चेंज इन लेंथ आहे एखाद्या ए पॉईंट पासून त्याला एखाद्या मी काय म्हणतो एक्स. बरं एखाद्या एक्स ही जी डिस्प्लेसमेंट आहे एखाद्या काय कुठून कुठपर्यंत आहे ए पासून एक एखाद्या मध्ये कुठं तरी पॉईंट घेतलाय. आणि एखाद्या इथं जो फोर्स आहे एखाद्या या पॉइंटला एखाद्या वाटल्यास आपण आणखी एक नाव देऊ इज कन्सिडर ॲज अ सी. सी पॉइंटला जो फोर्स आहे ना एखाद्या त्या फोर्सला आपण नाव देतोय दॅट इज द डीएफ. काय म्हणतो एखाद्या सी पॉइंटला जो फोर्स आहे एखाद्या दॅट फोर्स इज कॉल्ड ॲज द डीएफ. आता तो डीएफ जर काढायचा असेल एखाद्या तर एफच्या फॉर्म्युलाकडे जाऊ आपण. एफचा फॉर्म्युला काय एखाद्या वाय ए स्मॉल एल बाय कॅपिटल एल. स्मॉल एल काय एखाद्या चेंज इन लेंथ. आता आपण सी पॉइंटला जाऊ.
सी पॉइंटला लक्षात द्या चेंज इन लेंथ काय दिसायली एल नाही लक्षात द्या एल काय लक्षात द्या टोटल चेंज इन लेंथ आहे सी पॉइंटला चेंज इन लेंथ काय दिसायली आपल्याला दॅट इज द एक्स म्हणजे काय करावं लागेल लक्षात द्या जर आपल्याला सी पॉइंटचा फोर्स जर काढायचा असेल तर स्मॉल एल इज रिप्लेस बाय द स्मॉल एक्स म्हणजे काय म्हणते बघा स्मॉल एल इज रिप्लेस बाय द स्मॉल एक्स आणि तेच लक्षात द्या आपण लिहितोय दॅट इज डीएफ ची व्हॅल्यू मेन्शन करतोय काय देअरफॉर डीएफ इज इक्वल टू फॉर्म्युला मॉडिफाय करतोय वाय ए स्मॉल एक्स और बाकी कुठल्या क्वांटिटी मध्ये चेंज नाही दॅट इज वाय ए स्मॉल एक्स डिवाइड बाय कॅपिटल एल आता काय झालं लक्षात द्या सी पॉइंटला फोर्स अप्लाय झाला आता सी पॉइंटला लक्षात द्या फोर्स अप्लाय झाल्यामुळे थोडी लेंथ मध्ये चेंज झाली काय म्हणतो लक्षात द्या आपल्याला काय करायचं लक्षात द्या स्मॉल वर्क डन काढायचंय त्यासाठी काय लागणार आहे आपल्याला स्मॉल डिस्प्लेसमेंट म्हणजे काय म्हणतो लक्षात द्या या सी पॉइंट पासून खाली लक्षात द्या खूप स्मॉल डिस्प्लेसमेंट झाली त्या स्मॉल डिस्प्लेसमेंटला काय म्हणतो आपण dx इथे लक्षात दाखवतोय जर लक्षात दिसलं नाही लक्षात तर इमॅजिन करा दॅट इज द स्मॉल डिस्प्लेसमेंट इकडे दाखवतोय दॅट इज द dx सी पॉइंट पासून लक्षात खाली काही स्मॉल इंटरवल साठी लक्षात आपण बघितली दॅट डिस्प्लेसमेंट इज कॉल्ड ॲज द dx दॅट इज द स्मॉल डिस्प्लेसमेंट म्हणजे लक्षात आपल्याकडे काय भेटले df ची व्हॅल्यू भेटली yax डिवाइड बाय कॅपिटल एल त्यानंतर काय भेटलं लक्षात dx भेटलं म्हणजेच काय झालं लक्षात आपल्याकडे dw चा फॉर्म्युला तयार झालाय फक्त काय करायचं आपल्याला df ची जी व्हॅल्यू लक्षात ती पुट करायला स्टार्ट करायची तर आपण ती पुट करायला स्टार्ट करू काय होईल बघा dw इज इक्वल टू df ची व्हॅल्यू आपल्याकडे काय df ची व्हॅल्यू yax डिवाइड बाय कॅपिटल एल yax डिवाइड बाय कॅपिटल एल मल्टीप्लाइड बाय काय बघा डिस्प्लेसमेंट दॅट इज द dx स्मॉल डिस्प्लेसमेंट दॅट इज dx आता बघा लक्षात आपल्याला काय भेटले वर्क डन आता हे वर्क डन लक्षात द्या टोटल वर्क डन नाही हे काय लक्षात द्या स्मॉल वर्क डन आहे आणि इथून पुढे लक्षात द्या नेहमी लक्षात ठेवा फिजिक्स मध्ये लक्षात द्या कुठले पण डेरिव्हेशन असेल एखादी क्वांटिटी जर आपल्याकडे स्मॉल असेल आणि आपल्याला काय करायचं असेल कंप्लीट काढायचं असेल किंवा स्मॉल चेंज माहित असेल आणि आपल्याला कंप्लीट चेंज जर काढायचं असेल लक्षात द्या तर आपल्याकडे लक्षात एक मॅथमॅटिकल कन्सेप्ट आहे दॅट इज कॉल्ड ॲज द इंटिग्रेशन इंटिग्रेशनचा यूज करून काय करणार लक्षात द्या आपण स्मॉल वर्क डनचं कन्वर्जन काय करणार लक्षात द्या कंप्लीट वर्क डन मध्ये करणार लक्षात द्या स्मॉल वर्क जे आहे लक्षात द्या त्याच्यावर कंप्लीट वर्क कसं काढता येईल त्याच्यावर आपण कॉन्सन्ट्रेट करायला स्टार्ट करतोय लक्षात द्या फक्त एक हेडिंग टाकतोय बाय युजिंग इंटिग्रेशन आणि त्यानंतर लक्षात द्या आपण डेरिव्हेशन कंटिन्यू करू काय म्हणतो लक्षात द्या कायचा यूज करा बाय युजिंग इंटिग्रेशन बाय युजिंग इंटिग्रेशन किंवा लक्षात द्या त्याला आणखी दुसऱ्या प्रकारे पण म्हटलं जाऊ शकतं दॅट इज टेक इंटिग्रेशन ऑफ बोथ साइड्स दोन्ही साइडचं इंटिग्रेशन घ्यायला स्टार्ट करतो बघा लक्षात द्या एलिजसचं इंटिग्रेशन घेतोय दॅट इज इंटिग्रेशन ऑफ dw त्याला लिमिट द्यायला स्टार्ट करू लक्षात कुठून कुठपर्यंत लक्षात द्या सुरुवातीला वर्डन काय म्हटलं आपण 0 असेल त्याला कुठपर्यंत घेऊन जायचंय कंप्लीट वर्डन दॅट इज w पर्यंत इज इक्वल टू इंटिग्रेशन ऑफ आता आरएचएस मध्ये बघा व्हेरिएबल काय लक्षात द्या व्हेरिएबल काय लक्षात द्या x कारण बघा ना x ची व्हॅल्यू बदलायला लक्षात द्या जसं पुढे जाईल लक्षात द्या तसं x ची व्हॅल्यू बदलायला स्टार्ट होईल देअरफॉर लक्षात द्या x ची लिमिट टाकायला लागतील आपल्याला ज्यावेळेस आपण a पॉइंटला लक्षात द्या त्यावेळेस x ची व्हॅल्यू काय असेल ऍट a काय म्हणता लक्षात द्या x इज इक्वल टू 0 ज्यावेळेस लक्षात द्या आपण एंड पॉइंटला येऊ b पॉइंटला त्यावेळेस x ची व्हॅल्यू काय झालेली असेल लक्षात द्या l म्हणजे समजून घ्या लक्षात द्या x म्हणजे काय लक्षात द्या चेंज इन लेंथ आहे a पॉइंटला चेंज इन लेंथ काय 0 b पॉइंटला चेंज इन लेंथ काय लक्षात द्या दॅट इज द स्मॉल एल लक्षात द्या त्याच गोष्टी मेन्शन करतोय आपण इकडे लिमिट काय लक्षात द्या 0 टू स्मॉल एल आणि पुढे काय लक्षात द्या ती जी व्हॅल्यू आहे ॲज इट इज घेतोय दॅट इज yax डिवाइड बाय कॅपिटल L इंटू dx ठीक आहे आपण लक्षात द्या इंटिग्रेशन घ्यायला स्टार्ट करू इंटिग्रेशन लक्षात द्या आपण जे बेसिक इंट्रोडक्शन होतं लक्षात द्या आपण फाउंडेशन बॅच जे इंट्रोडक्शन होतं त्याच्यामध्ये लक्षात द्या डेरिव्हेटिव्ह आणि इंटिग्रेशन जे लक्षात द्या बेसिक फॉर्म्युले सांगितले होते ज्यांना इंटिग्रेशन आठवत नाही लक्षात द्या त्यांनी पहिल्यांदा ते लेक्चर बघून घ्या त्याची पण लिंक डिस्क्रिप्शन मध्ये देतो ते बघा त्यानंतर त्याच्या सगळ्या गोष्टी क्लिअर होतील इथं आपण डायरेक्ट घेतोय बस काय द्या इथून पुढे इकडच्या साईडला आपण कंटिन्यू करू बघा ॲज इट इज मेन्शन करतोय लक्षात द्या dw चं इंटिग्रेशन काय लक्षात द्या dw चं इंटिग्रेशन लक्षात द्या डायरेक्ट w लोअर लिमिट 0 आहे त्यामुळे त्याला काही लिहायची गरज नाही दॅट इज इंटिग्रेशन ऑफ dw दॅट इज कॅपिटल W इज इक्वल टू आरएचएस मध्ये बघा काय काय कॉन्स्टंट दिसायले त्या तीन टर्म काय लक्षात द्या कॉन्स्टंट आहे काय काय कॉन्स्टंट आहे y कॉन्स्टंट एरिया कॉन्स्टंट ओरिजिनल लेंथ कॉन्स्टंट ज्या कॉन्स्टंट आहे त्यांना आपण डायरेक्ट इंटिग्रेशनच्या बाहेर घेणार दॅट इज काय बघा ya डिवाइड बाय कॅपिटल L त्यानंतर काय x चं इंटिग्रेशन लक्षात ठेवा इकडे मेन्शन करतोय दॅट इज इंटिग्रेशन ऑफ x विथ रिस्पेक्ट टू x
इंटिग्रेशन ऑफ x विथ रिस्पेक्ट टू x दॅट इज x स्क्वेअर बाय 2. जर एखाद्या इनडेफिनाइट इंटिग्रल असत म्हणजे लिमिट जर नसतील एखाद्या तर त्याला आपल्याला कॉन्स्टंट ऑफ इंटिग्रेशन लिहायला लागतं. ज्यांचं एखाद्या मॅथ आहे त्यांनी फक्त लक्षात ठेवा, ज्यांचं बायो लक्षात आहे त्यांनी जास्त काही मॅथमॅटिकल लक्षात आहे, जास्त टर्मवर कॉन्सन्ट्रेट करण्याची गरज नाही. जेवढं सांगतं लक्षात यायचं ते दॅट इज द मोर दॅन सफिशियंट. तर लक्षात सध्या फक्त लक्षात ठेवा x इंटिग्रेशन काय लक्षात आहे x स्क्वेअर बाय 2 आणि तेच लक्षात आपण अप्लाय करायला स्टार्ट करू. काय बघा इथं x इंटिग्रेशन विथ रिस्पेक्ट टू x काय बघा दॅट इज द x स्क्वेअर बाय 2 तेच मेन्शन करतो इथं. काय बघा y बाय कॅपिटल कॉन्स्टंट x इंटिग्रेशन दॅट इज x स्क्वेअर बाय 2. आता बघा एखाद्या ज्या डेफिनाइट इंटिग्रल आहे इथं काय एखाद्या लिमिट आहे 0 टू l तर ते लिमिट आपल्याला पुट करायला लागतं. इकडं मेन्शन करू दॅट इज 0 टू स्मॉल l. हे 2 कॉन्स्टंट आहे त्यामुळे लक्षात तुम्ही त्याला बाहेर घेऊ शकता. काय बघा वर्डन इज इक्वल टू y a हे 2 ला इकडे घेऊ एखाद्या 2 कॅपिटल L मल्टिप्लाइड बाय काय झाले एखाद्या x स्क्वेअर. त्याचं लिमिट काय 0 टू l. आता हे लिमिट बद्दल एखाद्या एकदम क्लिअर समजून घेऊ. लिमिट पुट कसं केलं जातं. पहिल्यांदा एखाद्या x च्या जागेवर काय केलं जातं अप्पर लिमिट पुट करणार. x ची व्हॅल्यू काढणार त्या ठिकाणी काय l ठेवणार म्हणजे मायनस पुढे काय करणार एखाद्या x च्या जागेवर लोअर लिमिट. म्हणजे थोडक्यात एखाद्या पुट कसं केलं जातं अप्पर लिमिट मायनस लोअर लिमिट. तर आता पुट करायला स्टार्ट करू. x ला काढायला एखाद्या x च्या जागेवर पहिल्यांदा काय अप्पर लिमिट नंतर काय लोअर लिमिट. x ला काढून त्याच्या जागेवर काय एखाद्या l काय होईल l स्क्वेअर मायनस आता काय एखाद्या x च्या जागेवर काय 0 स्क्वेअर काय एखाद्या दॅट इज 0 सो इट इज 0. बरं एखाद्या काय आला फॉर्म्युला दॅट इज वर्डन इज इक्वल टू ya स्मॉल l स्क्वेअर डिवाइड बाय 2l. बरं एखाद्या फॉर्म्युला तयार झाला एखाद्या इट इज वर्डन और इट इज आल्सो कॉल्ड ॲज इलास्टिक एनर्जी और स्ट्रेन एनर्जी. आता फक्त आपल्याला बघायला स्टार्ट करायचं एखादा हा जो फॉर्म्युला आहे त्याला थोडं मॉडिफाय करतो एखादा. आपण जे पण एखादा आपल्याकडे ऑलरेडी जे फॉर्म्युला आहे एखादा त्याच्या फॉर्म मध्ये आपण कन्वर्ट करायला स्टार्ट करू. तर कसं कन्वर्ट करतोय बघा थोडं मॉडिफिकेशन करतोय. कसं बघा थोडं वेगळं करायला स्टार्ट करू. त्याला 1/2 ला 1/2 ॲज इट इज लिहा. त्यानंतर एखाद्या हा जो l स्क्वेअर आहे ना l स्क्वेअर ला आपण l इंटू l लिहू शकतोय. बघा l स्क्वेअर ला काय लिहू शकतो आपण l इंटू l. त्याच्यामुळे काय फरक पडेल ते बघायला स्टार्ट करू. ya स्मॉल l मल्टिप्लाइड बाय स्मॉल l दॅट इज l इंटू l स्क्वेअर डिवाइड बाय काय एखाद्या l. आता बघा एखाद्या असं का केलंय हे जे दिसायला का बघा तुम्ही जर व्यवस्थित समजून घेऊन जर लेक्चर बघितलं असेल तर तुम्हाला आठवू शकतंय ya स्मॉल l बाय कॅपिटल l कुठं जर दिसायला बघा फक्त आपल्याला सापडायचं कुठं दिसायला ते कुठं दिसायला बघा बघा इकडे ya स्मॉल l डिवाइड बाय कॅपिटल l दिसतंय का बघा सेम आहे ya स्मॉल l बाय कॅपिटल l. इकडे पण काय लिहायचं ya स्मॉल l बाय कॅपिटल l. काय त्याची व्हॅल्यू लिहायचं दॅट इज द फोर्स. म्हणजे एखाद्या आपण याला रिप्लेस करू शकतोय ya स्मॉल l बाय कॅपिटल l ला काय लिहू शकतो एखाद्या फोर्स लिहू शकतोय. आणि काय एखाद्या समोर स्मॉल l आहे स्मॉल l ला एखाद्या आपण दोन नाव दिले दॅट इज कॉल्ड ॲज चेंज इन लेंथ समटाइम्स इट इज आल्सो कॉल्ड ॲज इलॉंगेशन. म्हणजे एखाद्या फॉर्म्युला मॉडिफाय होऊन जाईल एखाद्या काय येऊन जाईल आपल्याकडे वर्डन इज इक्वल टू हाफ force that is F into change in length or it is also called as elongation. एखाद्या वर्डनला लक्षात काय म्हटलं जातं स्ट्रेन एनर्जी. तर एखाद्या हे जे पण डेरिवेशन आहे एखाद्या खूप महत्वाचं हे डेरिवेशन एखाद्या एकदा व्यवस्थित बघायला एखाद्या जे पण नसेल समजलं एखाद्या तुम्ही डाऊट पण विचारू शकताय. आणि सवय ठेवायला एखाद्या जे पण डेरिवेशन आहे एखाद्या शक्यतो व्हिडिओ पॉज करत चला एखाद्या हे कम्प्लीट झाल्यानंतर आणि त्यानंतर एकदा लिहून घेत चला एखाद्या. म्हणजे जसं पण एखाद्या आपण ऑफलाईन लेक्चर मध्ये करतोय ना त्या पद्धतीने सुरू राहू द्या एखाद्या त्याचा खूप जास्त इम्पॅक्ट असतो. म्हणजे एखाद्या ज्यावेळेस बोर्डवर काय लिहितो एखाद्या मी जरी सांगितलं नाही एखाद्या तरी सवय लावून ठेवा एखाद्या एकदा बोर्ड कम्प्लीट भरला एखाद्या की आपण ते पुसण्यासाठी पॉज वगैरे करतो एखाद्या तर त्यावेळेस एखाद्या तुम्ही पण त्याला पॉज करून ठेवा एखाद्या म्हणजे पुढची कन्सेप्ट सुरू होण्याच्या अगोदर जसं आपण बोर्ड भरला एखाद्या त्यावेळेस त्याला पॉज करत चला आणि त्यानंतर लिहित चला. त्यानंतर एखाद्या जे रेग्युलर बॅचचे स्टुडंट्स आहेत एखाद्या त्यांना माहिती आहे मी शक्यतो या ठिकाणी नंबरिंग देत असतो. ते नंबरिंग एखाद्या तुम्ही फॉलो केलं तरी चालेल. पहिलं काय एखाद्या इकडं फर्स्ट नंबर पहिल्यांदा हे लिहिणार तुम्ही त्यानंतर काय एखाद्या सेकंड आणि ते झाल्यानंतर काय एखाद्या आपण थर्ड इकडच्या साईडला येणार थर्ड. तर काय टोटल लिहून घेत चाला एखाद्या त्याचा खूप इम्पॅक्ट आहे. आपण एखाद्या इथपर्यंत आलोय दॅट इज द वर्डन इज इक्वल टू हाफ फोर्स इंटू इलॉंगेशन किंवा एखाद्याला काय हाफ एफ इंटू स्मॉल एल म्हटलं जातं. याला लक्षात आणखी थोडं वेगळ्या पद्धतीने आपण मॉडिफाय करणार आहे तोपर्यंत लिहून घ्या आपण पुढे कंटिन्यू करू.
वर्डन इज इक्वल टू एखाद्या फॉर्म्युला आपल्याकडे, त्या फॉर्म्युला हा फोर्स इंटू इलॉंगेशन. तर एखाद्याला दोन नाव एखाद्या आता क्लिअर केले जातात. चेंज इन लेंथला दोन नाव, फर्स्ट इज कॉल्ड ॲज इलॉंगेशन, समटाइम्स इट इज कॉल्ड ॲज एक्सटेंशन. काय म्हणलं एखाद्या हे जे वर्डन एखाद्या इट इज stored in the wire or stored inside the string in the form of a strain energy, or this is also called as the elastic energy. तर एखाद्या वर्डनलाच काय म्हणतो आपण एनर्जी. तर एखाद्या एनर्जी साठी एखादा एक स्टँडर्ड सिम्बॉल आहे, दॅट इज कॉल्ड ॲज U. तर ही स्ट्रेन एनर्जीचा फॉर्म्युला सेम, दॅट इज हा फोर्स मल्टिप्लाइड बाय एक्सटेंशन और फोर्स मल्टिप्लाइड बाय इलॉंगेशन. आपल्याला काय करायचं एखाद्या नेक्स्ट कन्सेप्ट बघायला स्टार्ट करायची, दॅट इज कॉल्ड ॲज स्ट्रेन एनर्जी पर युनिट व्हॉल्यूम. काय म्हणतो बघा, स्ट्रेन एनर्जी पर युनिट व्हॉल्यूम. पर युनिट व्हॉल्यूम म्हणजे काय एखाद्या फक्त व्हॉल्यूमने डिवाइड करतो. स्ट्रेन एनर्जी पर युनिट व्हॉल्यूम जे LHS ला केलं तेच RHS ला. काय बघा, हा फोर्स मल्टिप्लाइड बाय L डिवाइड बाय व्हॉल्यूम, दॅट इज V. आता फक्त काय करायचं एखाद्या आपल्याला मॉडिफाय करायचंय. हे जे व्हॉल्यूम आहे ना एखाद्या व्हॉल्यूमला आपल्याला दुसरं काय लिहिता येतं का बघायचंय. बघा आठवतंय आपल्याला व्हॉल्यूम साठी एखादा एक कॉमनली फॉर्म्युला बघतोय आपण, व्हॉल्यूम इज इक्वल टू एरिया मल्टिप्लाइड बाय लेंथ. काय करायचं एखाद्या व्हॉल्यूमला रिप्लेस करायला एखाद्या कशाने, एरिया मल्टिप्लाइड बाय लेंथ. बघा एखाद्या LHS मध्ये काही चेंज नाही, फक्त आपण ते काय त्याचे वर्डिंगच्या फॉर्मॅट मध्ये लिहिलं, त्याला फक्त सिम्बॉलच्या फॉर्मॅट मध्ये लिहू. बघा काय करतोय आपण, दॅट इज स्ट्रेन एनर्जी दॅट इज U पर युनिट व्हॉल्यूम दॅट इज डिवाइड बाय V. LHS मध्ये चेंज नाही, RHS मध्ये मात्र एखाद्या व्हॉल्यूमच्या जागेवर काय करणार आपण, एरिया इंटू लेंथ. बघा लिहितोय हा फोर्स मल्टिप्लाइड बाय इलॉंगेशन डिवाइड बाय एरिया इंटू लेंथ. आता एखाद्या याचे पण फॉर्म्युले एखाद्या कुठे जर बघितल्यासारखे वाटतात, कुठं बघितल्यासारखं वाटतं एखाद्या फर्स्ट फॉर्म्युला दॅट इज फोर्स डिवाइड बाय एरिया, इट इज कॉल्ड ॲज द स्ट्रेस. दिस इज कॉल्ड ॲज द स्ट्रेस. त्याच्यामध्ये थोडक्यात स्पेसिफिक दॅट इज लॉंगिट्युडिनल स्ट्रेस आणि स्मॉल एल डिवाइड बाय कॅपिटल एल, इट इज कॉल्ड ॲज द स्ट्रेन. बरं एखाद्या आपण ऑलरेडी बघितलेला कन्सेप्ट आहे आणि त्याच्यावरून एखाद्या आपल्याकडे फॉर्म्युला मॉडिफाय झाला. काय फॉर्म्युला मॉडिफाय झाला एखाद्या, दॅट इज स्ट्रेन एनर्जी पर युनिट व्हॉल्यूम. काय म्हणतो बघा, स्ट्रेन एनर्जी पर युनिट व्हॉल्यूम इज इक्वल टू काय फॉर्म्युला भेटला आपल्याला, हाफ स्ट्रेस इंटू स्ट्रेन. हाफ स्ट्रेस इंटू स्ट्रेन. तर खूप महत्वाचा फॉर्म्युला एखाद्या, याच्यावर एखाद्या बऱ्याच वेळा प्रॉब्लेम विचारला जातो. तर एखाद्या हा जो फॉर्म्युला एखाद्या त्या फॉर्म्युलाला मी काय नंबर 1 देतो. तर एखाद्या नंबर 1 फॉर्म्युला एखाद्या याला आपण आणखी मॉडिफाय करणार आहे. तो मॉडिफाय एखाद्या कुठल्या बेसिसवर करायचा एखाद्या त्याच्यावर विचार करायला स्टार्ट करू. बरं एखाद्या मला वाटलं ना की हा फॉर्म्युलामध्ये स्ट्रेस नकोच. काय वाटलं एखाद्या स्ट्रेस नको एखाद्या स्ट्रेसला काय दुसऱ्या कुठल्या तरी फॉर्म्युलाने आपण रिप्लेस करू. आता दुसऱ्या कुठल्या फॉर्म्युलाने रिप्लेस करायचं मला असं एखाद्या आठवायला स्टार्ट करू. आपण स्ट्रेस आणि कुठं रिलेशन बघितलंय का एखाद्या तर लगेच आठवायला स्टार्ट होईल. स्ट्रेस आणि स्ट्रेन मध्ये एक रिलेशन बघितलं एखाद्या. आपण एक लॉ बघितला होता, दॅट लॉ इज कॉल्ड ॲज द हुक्स लॉ. काय सांगतो एखाद्या हुक्स लॉ, हुक्स लॉचं स्टेटमेंट लक्षात द्या. ठीक आहे, तर एखाद्या आपण हुक्स लॉ बघितला एखाद्या तर हुक्स लॉचं स्टेटमेंट एखाद्या सगळ्यांना आठवते. हुक्स लॉ बद्दल काय सांगितलं होतं, इट इज द रिलेशन बिटवीन स्ट्रेस अँड स्ट्रेन. तर एखाद्या लिहितोय आपण काय एखाद्या हुक्स लॉ सेकंड फॉर्म्युलासाठी लागणार आहे आपल्याला, स्ट्रेस इज इक्वल टू y इंटू स्ट्रेन. तर काय करा एखाद्या स्ट्रेस आहे त्याला रिप्लेस करा, स्ट्रेसला काढून टाकायला एखाद्या त्याच्या जागेवर काय लिहिणार आपण y इंटू स्ट्रेन. तर काय होईल एखाद्या फॉर्म्युला दॅट इज स्ट्रेन एनर्जी पर युनिट व्हॉल्यूम इज इक्वल टू हाफला हाफ ॲज इट इज. स्ट्रेसला रिप्लेस करून काय लिहिणार एखाद्या आपण y इंटू स्ट्रेन दॅट इज y इंटू स्ट्रेन. आणि पहिल्या एखाद्या स्ट्रेन आहे ऑलरेडी दॅट इज स्ट्रेन इन एल. हे सगळ्यांना समजतंय काय एखाद्या स्ट्रेन इंटू स्ट्रेन दॅट इज स्ट्रेन स्क्वेअर. तर एखाद्या आपल्याकडे काय फॉर्म्युला आहे, स्ट्रेन एनर्जी पर युनिट व्हॉल्यूम दॅट इज हाफ y इंटू स्ट्रेन स्क्वेअर. हाफ y इंटू स्ट्रेन स्क्वेअर. सो दिस इज द अनदर इम्पॉर्टंट फॉर्म्युला. एखाद्या पहिला फॉर्म्युला काय भेटला आपल्याकडे, स्ट्रेन एनर्जी पर युनिट व्हॉल्यूम दॅट इज हाफ स्ट्रेस मल्टिप्लाइड बाय स्ट्रेन. दुसरा फॉर्म्युला काय भेटला एखाद्या, हाफ यंग्स मॉड्युलस मल्टिप्लाइड बाय स्ट्रेन स्क्वेअर. याच्यावर समजून घ्या एखाद्या त्या दोन फॉर्म्युला एखाद्या कुठला कधी वापरायचा. पहिला कधी वापरणार एखाद्या तर आपल्याला स्ट्रेस आणि स्ट्रेन दिला असेल तर पहिला फॉर्म्युला वापरा. दुसरा फॉर्म्युला कधी वापराल एखाद्या त्यावेळेस आपल्याला यंग्स मॉड्युलस आणि स्ट्रेन दिलेला असेल. म्हणजे एखाद्या जर आपल्याकडे स्ट्रेस दिलेला नसेल आणि आपल्याला यंग्स आणि स्ट्रेन जर दिलेला असेल तर आपल्याला काय करता येईल एखाद्या सेकंड फॉर्म्युला वापरता येईल.
थोडा लक्षात द्या, चांगला अभ्यास लगेच लक्षात येऊ शकताय. पहिला फॉर्म्युला कशामध्ये लक्षात द्या, स्ट्रेस आणि स्ट्रेन मध्ये. दुसऱ्या फॉर्म्युलामध्ये काय केलंय, स्ट्रेस गायब केलाय. आता आपण तिसऱ्या फॉर्म्युलामध्ये काय करणार लक्षात द्या, स्ट्रेन गायब करणार लक्षात द्या. आणि तिसऱ्या फॉर्म्युला लक्षात द्या, स्ट्रेस आणि स्ट्रेन मध्ये आणायला स्टार्ट करतोय. तर इथपर्यंत लक्षात द्या, लिहून घ्या, त्यानंतर आपण पुढे कंटिन्यू. ठीक आहे. स्ट्रेन एनर्जी पर युनिट व्हॉल्यूम केलं आपण दोन फॉर्म्युले बघितले. आता लक्षात द्या, आपण तिसऱ्या फॉर्म्युल्याकडे जातोय. बरं का, आपल्याकडे जो फर्स्ट फॉर्म्युला आहे त्याच्यावरून आपण मॉडिफाय करणार. स्ट्रेन एनर्जी पर युनिट व्हॉल्यूम, त्या फॉर्म्युला हाफ स्ट्रेस इंटू स्ट्रेन. आपल्याला काय लक्षात द्या, पहिल्या याच्यामध्ये आपण स्ट्रेसला गायब केलं होतं, आता कोणाला गायब करणार लक्षात द्या, आपण स्ट्रेनला गायब करणार. अर्थात गायब करण्याची प्रोसेस तीच लक्षात द्या. कुठला लॉ आपला, हुक्स लॉ. काय लक्षात द्या, हुक्स लॉ, दॅट इज स्ट्रेस इज इक्वल टू यंग्स मॉड्युलस मल्टिप्लाइड बाय स्ट्रेन. बघा, यंग्स मॉड्युलस इकडे कशामध्ये लक्षात द्या, मल्टिप्लिकेशन इकडे गेलं, डिव्हिजन मध्ये रिमॉडिफाय करतो एखाद्याला, दॅट इज स्ट्रेन इज इक्वल टू, फक्त काय निघाल्याच्या साऱ्याच्या लक्षात द्या, स्ट्रेस डिवाइड बाय काय, वाय. स्ट्रेस डिवाइड बाय वाय, दॅट इज द यंग्स मॉड्युलस. लक्षात द्या, स्ट्रेनला काढणार मी, त्या ठिकाणी काय होईल लक्षात द्या, स्ट्रेस डिवाइड बाय वाय. काय प्रॉब्लेम किंवा फॉर्म्युला, दॅट इज स्ट्रेन एनर्जी पर युनिट व्हॉल्यूम हाफ स्ट्रेसला स्ट्रेस ॲज इट इज. स्ट्रेनच्या जागेवर काय लिहायचं लक्षात द्या, स्ट्रेन बघा, स्ट्रेनच्या जागेवर स्ट्रेस डिवाइड बाय वाय, that is stress divided by y. So काय लक्षात आहे आपल्याकडे फॉर्म्युला, that is strain energy per unit volume, that is half. काय बघा, stress into stress, that is stress square divided by y. तर काय this is the third formula. बघा, strain energy per unit volume. लक्षात द्या, स्ट्रेन एनर्जी पर युनिट व्हॉल्यूम च्या आपण तीन फॉर्म्युले बघितले. थोडक्यात कन्सेप्ट एकदा रिवाइज करा. लक्षात द्या, स्ट्रेन एनर्जीचा पहिल्यांदा आपण डेरिव्हेशन तयार केलं, त्यानंतर लक्षात द्या स्ट्रेन एनर्जी पर युनिट व्हॉल्यूमचा पहिला फॉर्म्युला बघितला, दॅट इज हाफ स्ट्रेस इनटू स्ट्रेन. सेकंड फॉर्म्युला बघितला लक्षात द्या, त्याच्यामध्ये काय केलं होतं आपण, स्ट्रेस गायब केलं होतं. तो सेकंड फॉर्म्युलाला हाफ स्ट्रेन स्क्वेअर मल्टिप्लाइड बाय वाय, किंवा लक्षात द्या हाफ वाय मल्टिप्लाइड बाय स्ट्रेन स्क्वेअर, दोन्ही इकडे झालं तरी चालेल. आणि तिसरा फॉर्म्युला बघितला लक्षात द्या, दॅट इज हाफ स्ट्रेस स्क्वेअर डिवाइड बाय वाय. तर काय तिन्ही फॉर्म्युल्याचं लक्षात आपण अनालिसिस वगैरे करून लक्षात नेक्स्ट लेक्चर मध्ये. त्यानंतर काय आपण आणखी एक याच्यावर लक्षात नेक्स्ट लेक्चर मध्ये आपण याच्यावर प्रॉब्लेम्स बघायला स्टार्ट करतोय. आणि त्याच्या अगोदर लक्षात आजचं जे पण लेक्चर लक्षात इथून पुढे आपण थोडं मॉडिफाय करत लक्षात काही स्टुडंट्स कडनं सजेशन आले त्याच्यावर की सर लेक्चर ज्यापर्यंत ज्यावेळेस कम्प्लीट होईल तर त्यावेळेस नाही का कम्प्लीट लेक्चर एकदा रिवाइज करा. तर काय आपण नाही का इथून पुढच्या प्रत्येक लेक्चरमध्ये ठेवून लक्षात द्या की 2 मिनिटांमध्ये लक्षात कम्प्लीट लेक्चर रिवाइज केलं जाईल. तर आपण हे एकदा कम्प्लीट जे पण आज फॉर्म्युले बघितले लक्षात द्या किंवा जे पण महत्त्वाचे कन्सेप्ट बघितले लक्षात द्या ते आपण रिवाइज करायला स्टार्ट करतोय. तर आपण थांबू आणि त्यानंतर ती कन्सेप्ट रिवाइज करायला स्टार्ट करू. ठीक आहे. तर आजच्या लेक्चरमध्ये लक्षात द्या आपण टोटल 4 फॉर्म्युले बघितले ते एकदा रिवाइज करू. त्यातला पहिला फॉर्म्युला लक्षात द्या, दॅट इज द स्ट्रेन एनर्जी, इट इज रिप्रेझेंटेड बाय यू. काय फॉर्म्युला होता लक्षात द्या, दॅट इज हाफ फोर्स इंटू इलॉंगेशन. त्यानंतर काय नेक्स्ट कन्सेप्ट बघितली, दॅट इज स्ट्रेन एनर्जी पर युनिट व्हॉल्यूम. आणि स्ट्रेन एनर्जी पर युनिट व्हॉल्यूम लक्षात द्या एकाच कन्सेप्ट लक्षात द्या आपण 3 फॉर्म्युले बघितले. त्यातला पहिला फॉर्म्युला लक्षात द्या, स्ट्रेस आणि स्ट्रेन मध्ये काय फॉर्म्युला होता, हाफ स्ट्रेस मल्टिप्लाइड बाय स्ट्रेन. त्यानंतर लक्षात द्या याच्यामध्ये नेक्स्ट फॉर्म्युला बघितला, स्ट्रेन एनर्जी पर युनिट व्हॉल्यूमचाच फॉर्म्युला, स्ट्रेन एनर्जी पर युनिट व्हॉल्यूमचाच फॉर्म्युला. काय लक्षात द्या स्ट्रेसला गायब केलं होतं आपण आणि काय आलं होतं फॉर्म्युला, हाफ स्ट्रेन स्क्वेअर मल्टिप्लाइड बाय वाय. इकडे होतं लक्षात द्या काही वेळा हाफ वाय मल्टिप्लाइड बाय स्ट्रेन स्क्वेअर सांगितलं होतं. त्यानंतर लक्षात द्या त्याच्यामध्येच लक्षात द्या नेक्स्ट फॉर्म्युला बघितला, दॅट इज स्ट्रेन एनर्जी पर युनिट व्हॉल्यूम. तिसऱ्या याच्यामध्ये काय लक्षात द्या आपण स्ट्रेन गायब केलं होतं लक्षात द्या, स्ट्रेस मधला फॉर्म्युला दॅट इज हाफ स्ट्रेस स्क्वेअर डिवाइड बाय वाय. बघा हे सेपरेट सांगण्याचं कारण काय लक्षात द्या, कारण प्रॉब्लेम मध्ये लक्षात द्या ज्यावेळेस याच्यावर कन्सेप्ट मध्ये लक्षात द्या ज्यावेळेस याच्यावर प्रॉब्लेम्स विचारले जाते त्यावेळेस लक्षात द्या एक गोष्ट समजून घ्या. काय होतं की आपल्याला विचारलं जातं फाइंड स्ट्रेन एनर्जी पर युनिट व्हॉल्यूम, आणि आपल्याला जर स्ट्रेस आणि यंग्स मॉड्युलस दिला असेल ना तर काय हा फॉर्म्युला वापरण्यात काहीच अर्थ नाही. आपल्याला लक्षात लगेच क्लिक व्हायला पाहिजे स्ट्रेस आणि काय दिलं आपल्याला यंग्स मॉड्युलस. आपण कुठला फॉर्म्युला वापरायला पाहिजे, दॅट इज द थर्ड फॉर्म्युला. इथं नंबर काय 4 आहे, दॅट इज स्ट्रेन एनर्जी पर युनिट व्हॉल्यूम इज इक्वल टू हाफ स्ट्रेस स्क्वेअर बाय वाय. म्हणजे हे अनालिसिस करण्याची सवय ठेवायला का प्रत्येक लेक्चर झालं का प्रत्येक कन्सेप्ट झाली तर काय आपण याच्यातले फॉर्म्युले काढून देऊ
आणि त्याच्यावर डाऊट्स वगैरे विचारण्याची पण आपल्याकडं फॅसिलिटी अवेलेबल करून देऊ लक्षात. हे कंटिन्यू सुरू ठेवलं तर तुम्हाला खूप फायदा होईल. तर आपण थांबतो या ठिकाणी.